हे पहा या ठिकाणी हा नवीन आलेला आहे मार्केटमध्ये 20 mm पाईप बोलतात त्याला, 20 mm रेन पाईप. हा सध्या आता मार्केटमध्ये नवीन आला आहे. आधी 32 आणि 40 mm मध्ये पाईप होते, म्हणजे 32 आणि 40 mm मध्ये पाईप होते रेन पाईपमध्ये. आता हा 20 mm मध्ये नवीन आलेला आहे. हे पहा या ठिकाणी हे पाईप लावलेले, इकडे जॉईंट केलेले, इकडे एंड पॉईंट आहे आणि हे मधून सबमिट दिलेलं आहे. सबमिट साधारण 160 पर्यंत पाहिजे, पण आपण 140 दिलं आहे कारण जास्त प्रेशर होईल आणि जास्त प्रेशरने आपलं जे क्षेत्र आहे हे लवकर भिजलं जाईल आणि पाहिजे तसा आपल्याला रिझल्ट भेटेल. त्याच्यासाठी हे 140 फुटावर आम्ही सबमिट टाकलेलं आहे एक, आणि इकडे एक, इथून पहा दुसरीकडं. आणि याला ही कॉक सिस्टम पण केलेली आहे आम्ही. याचं कारण असं, जर आमच्याकडं पाणी वगैरे कमी पडलं, म्हणजे काही लाईन आम्हाला चालू ठेवायच्यात, काही बंद ठेवायच्यात, तर ते देखील आम्ही करू शकतो. यासाठी हे कॉक सिस्टम इकडे ठेवलेली आहे. यामध्ये आता धना लावलेला आहे. धन्याला साधारण 2-3 दिवस झाले टाकून, आणि धना म्हणजे कोथिंबीर. ते पण आता चालू करणार आहे. आता सध्या जॉईंटचं काम चालू होतं, सध्या पाणी आलेलं आहे थोडंफार चेकिंगसाठी, आणि मी तुम्हाला चालू झाल्यावर दाखवतो. रिझल्ट कसा आहे ते आपल्याला कळेल, आणि चांगला रिझल्ट आहे. मी एका ठिकाणी पाहिलं होतं म्हणून आम्ही 20 mm हा पाईप आणला. नवीन ड्रीप आली मार्केटमध्ये. इकडे हे एंड पॉईंटला कॅप लावलेलं आहे आणि ही खुटी म्हणजे लावून ठेवलेली आहे, म्हणजे जेणेकरून पाईप ओढला जाणार नाही. धन्यासाठी म्हणजे कोथिंबीरसाठी हे चांगलं आहे, कारण काय होतं याच्यावरून एक सेम प्रमाणात पाणी मिळेल सगळं, आणि जो आपल्या धन्याची जी म्हणजे कोथिंबीरीची जी उंची आहे ती एक लेवल मिळेल आपल्याला, आणि एकसारखा वाढलेला दिसेल. पाणी ज्यावेळी आपण जास्त सोडतो, हे पहा, जर फ्लडिंग केलं, फ्लडिंगचं पाणी तुम्हाला असेल तर या ठिकाणावरून ज्यावेळी पाणी जातं त्यावेळी सगळं बी खाली वाहून जातं. त्याच्यासाठी ही रेन पाईप आणलेले आहेत, आता नवीन मार्केटमध्ये आलं आहे, आणि ती थोडी आधुनिक शेती बोलता येईल. दाखवेलच मी पुढे कसा तुम्हाला पाणी पडतं, कसा रिझल्ट भेटतो आपल्याला. एक या नळीचं 2 ते 2.5 फुटापर्यंत पाणी उठतं. पाहू रिझल्ट आपल्याला भेटल्यावरच कळेल किती पाणी साईडला. कन्फ्यूज आहे आम्ही पण, कारण पहिल्यांदाच आणली रेन पाईप 20 mm मध्ये. सुरुवातीला फ्लडिंग केलं, पण फ्लडिंग नंतर असं लक्षात आलं की थोडंसं उताराला प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणजे कोथिंबीर येण्यासाठी थोडंसं हे या ठिकाणून पाणी फोर्स नाही आल्यावर सगळं बी जे ते खाली निघून जातं. त्यासाठी हे पाहू. आता रेन पाईप आणलेत आणि आता पाणी हे पण अशा चिर भेगा पडलेल्या आहेत, त्या पडून नाही राहायला लागत सुरुवातीचे 5-6 दिवस, जेणेकरून जे कोथिंबीर आहे थोडीशी उगायला दिसायला लागली की मग उतार आपल्याला दिसायला लागतो आणि 100% रिझल्ट भेटतो. असं जर पाण्याचं जर एक लेवल ठेवली, प्रमाण ठेवलं तर. हे पहा केलेलं आहे, दिसतंय तुम्हाला पाणी. वाऱ्यामुळं थोडंसं पाणी इकडे तिकडे उठतं आहे, पण हे पाणी सफिशियंट आहे. 2 तासात तुमचं पूर्ण क्षेत्र ओलं होणार. एवढंच प्रेशर दिलेलं आहे सध्या, कारण जास्त प्रेशर दिला तर आउट ऑफ इकडे जातं भरपूर. तर ही एक जैनचे पाईप आहे. जैनचा 20 mm 656 फुटापर्यंत एक जो बंडल मिळतो पॅकेट, ते 656 फूट असतं. असे 4 बंडल आणले होते. हे पूर्ण क्षेत्राला 4 बंडलमध्ये कव्हर केले. हे साधारण 26 ते 28 गुंठ क्षेत्र आहे. याला 4 बंडलमध्ये पूर्ण झालेलं आहे. आणि हे प्रेशर तुम्हाला दिसत असेल. पाणी 656 फूट आणि 200 मीटर असा बंडल असतो. इतकं पाणी दिसतंय. एवढंच पाहिजे आपल्याला, कारण याच्या जास्त नको आहे पाणी. आता तुम्ही पहा, जर प्रेशर जास्त दिला तर त्या नळीचं पाणी इथपर्यंत उडेल. 200 मीटरचा पाईप एक बंडल असतो. तो साधारण 1500 रुपयाला पडतो आपल्याला. जैनचा पाईप बोलायचं, जैन 20 mm रेन पाईप. तर असा आहे, आणि 656 फूट येतो लांबीचा. असं एकंदरीत आहे. हे पहा ते उडतं.
हे बा हे जे जैनचे पाईप आहेत हे लेझर कटिंगवाले होल आहेत आणि यामध्ये एक साधी दुसरी पण येते, ती साधारण 1200 रुपयाला असते. त्याच्यामध्ये निडल कटिंग असते, म्हणजे निडलने होल गेलेले असतात. त्यामध्ये प्रॉब्लेम असा होतो की म्हणजे होल जे ते सगळे होल चालत नाहीत. तर ही लेझर कटिंगवर हे सगळे होल एकदम प्रॉपर चालतात आहेत. निडल कटिंगला थोडासा प्रॉब्लेम येतो आणि फरक दोन्हींमध्ये 300 रुपयाचा आहे फक्त. तर मग 300 रुपयाकडे थोडंसं पाहू नका, लेझर कटिंगवाली होल घ्या, त्यामुळे तुम्हाला रिझल्ट असं चांगला भेटेल, एकसारखा रिझल्ट भेटेल.